नमस्ते. पौर्णिमा किचन मराठीमध्ये आपले स्वागत आहे. दिवाळीचे प्रकार गोड प्रकार बनवून झाले आहे, त्यामुळे आज मी तुम्हाला मासवड्या हा प्रकार बनवून दाखवत आहे. यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी तीळ भाजून बारीक थोडेसे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहे. सुकं खोबरे 2 वाट्या, कांदा 4 कांदे बारीक कापून गरम करून घेतला आहे. शेंगदाणा 1 वाटी, मीठ अर्धा चमचा, लाल मिरची पावडर 1.5 चमचा, लसूणच्या कांड्या 2 घेतल्या आहेत मी ठेचून. हे सारण आहे मासवडीचं. आणि हे आमटीसाठी हे जो मसाला आहे, 4 कांदे कापून भाजून घेतले आहे, लसणाच्या 2 कांड्या, थोडंसं आलं, खोबरं ओलं खोबरं 1 वाटी, कोथिंबीर. ही आमटी बनवण्यासाठी मी वापरणार आहे. आई आणि मी मिळून मासवडे करतो. पहिलं टोप पातेलं तापायला ठेवलं, 2 चमचे तेल टाकलं, त्याच्यामध्ये मिरची परतून घेतली. मिरचीमध्ये लसूण जिरं हे टाकून त्याला आता उकळी घेते आणि बेसन पीठ हटण्यास सुरुवात करते. ते हटून झालं अर्धा तास त्याला शिजायला लागणार. मंद गॅसवर लो टू मिडियमवर अर्धा गॅस शिजण्यासाठी ठेवत आहे. बेसन मी हटून घेत आहे. त्याच्यामध्ये गोळी झाली नाही पाहिजे. बेसन आता मी अर्धा तास मंद गॅसवर शिजण्यासाठी ठेवत आहे व नंतर त्याच्या छान मस्त मासवड्या बनवणार आहे. आई आता तुम्हाला छान मासवड्या बनवून दाखवणार आहे. मी आता मासवडी बनवते. बघा, बापूस भरते, कशी वळते, नंतर त्याच्या कापण्या करायच्या.
आता ही काय वळकुटी बनवली, झाली मासवडी बनवून. आता तिचे निवळ ठेवायची आणि तिच्या कापण्या करायच्या, झाली मासवडी. हे बघा आता त्याला अशी शीर काढायची आणि कापण्या करायच्या जरा. 3 पळ्यात तेल टाकत आहे. कलर येणारी मिरची पावडर 1 चमचा, घरी बनवलेला मसाला 2 चमचे मी घेत आहे. त्यात गरम मसाला सुद्धा आहे. धना जिरा पावडर 1 चमचा घेते आहे. हळदी 1 चमचा घेते आहे. हे आता सर्व वाटण मी केलेलं, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, कांदा, खोबरं, ओलं खोबरं, हे वाटण सर्व याच्यामध्ये टाकत आहे. हे सर्व एकसारखं करून घेतात. 2 तांबे गरम पाणी टाकत आहे तरी येण्यासाठी. याच्यामध्ये मी अजून अर्धा तांबा पाणी टाकत आहे, कारण बेसन उकळी आल्यामुळे बेसन पाणी घट्ट होते आमटी. त्याच्यामुळे अजून अर्धा तांबा मी पाणी त्याच्यामध्ये वाढवले आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मी मीठ टाकते आहे. आता याला खळखळून उकळी येण्यासाठी 15-20 मिनिटे मी फुल गॅसवर ठेवत आहे.